गोइंग टू राऊतवाडी धबधबा. साधा अजून यायचं आहे. पोदारी विंडचे मालक शुभम पेट्रोल पंपावर आलोय आपण. नमस्कार. पेट्रोल पंपावर आलोय. नमस्कार. हे त्यांची मिसेस, हे दडाळीचे कार्यकर्ते, जिल्हा परिषद कॉन्व्हेंट खोबरे. पेट्रोल किती खुश. आमचं अरे मी रायकला धरलंय की गाण्यांनो. काय ती गाडी, काय ते डोंगर, काय त्या वहिनी. अरे चहा घ्या, चाय गरम. राऊतवाडी धबधबा सोडून चाललोय राधानगरी धरणावर. राऊतवाडी हे असं चालू आहे सगळी मस्ती. चिडले भाऊ, प्रॉपर चिडले.